अरे तुम्ही आलात? सॉरी, माझं लक्षच नाही. काय आहे, बाहेर इतका मस्त पाऊस चालू आहे ना की त्या आवाजात अगदी रमून गेले होते. आणि मातीचा सुगंध, वा मस्त. आणि या मातीच्या सुगंधाने खाण्याची फार इच्छा होते वेगळी. त्यातल्या त्यात श्रावण महिना म्हटलं की खाण्याची चंगळ. आता मी तेच बनवत होते, उपासाचे थालीपीठ. चला बघायचं का? मी तुम्हालाही दाखवूनच देते कसं बनवतो आपण ते. तर मी शेफ मानसी तुमचं सर्वांचं पुन्हा एकदा रुचकर मेजवानीमध्ये स्वागत करते. आणि आज आपण बघूया उपासाचे थालीपीठ. तुम्ही जेव्हा आला होतात ना तेव्हा मी एक बटाटा ऑलरेडी चिरून घेतला होता. आता आपण दुसरा बटाटा सुद्धा चिरून घेऊया. हे थालीपीठ आपले अख्ख्या साबुदाण्याचे आहेत, जे आपल्याला फार असे बारीक करायचे नाही आहेत. साबुदाण्यांचं पीठ आपल्याला बनवायचं नाही आहे. जरा वेगळ्या पद्धतीचे असे हे उपासाचे थालीपीठ आहेत. आता इथे मी 2 बटाटे उकडलेले चिरून घेतले, ते मी आता बाउलमध्ये ट्रान्सफर करते. आता इथे मी बटाटे काढून घेतले. आता यामध्ये मी भिजवलेला साबुदाणा 1 वाटी घेतला आहे, तो आपण यामध्ये घालूया. बघा असा छान असा बारीक नरम असा भिजला आहे, तो आपण यामध्ये घालूया पूर्ण. आणि यामध्येच आपण घालूया दाण्याचा कूट, जे मी भाजून घेतलेत. 2 ते 2.5 चमचे मी इथे घेतलेत. त्यानंतर इथे मी घालते मिरचीचा ठेचा, ज्याच्यामध्ये आपण काहीच ॲड केलेलं नाही, जिरंसुद्धा नाही. तो मी घेते अर्धा चमचा. कुणाला जर तिखट आवडत असेल तर त्यांनी अजून घातलं तरी हरकत नाही. त्यानंतर आपण इथे घालूया जिरेपूड. जिरेपूडसुद्धा ऑप्शनल आहे, कोणी जिरं खात असेल तर तेही टाकलं तरी चालेल किंवा अवॉइडसुद्धा करू शकता. मी घालते अर्धा चमचा घालायची आहे. हे थालीपीठ उपासाचे असल्यामुळे यामध्ये मी काळं मीठ घालते आहे, चवीप्रमाणे घालायचं आहे. आता मी घेते इथे 2 ते 3 लाल मिरच्या भाजून घेतल्यात आणि त्या बारीक करून घेतल्यात, पण हे पूर्णपणे ऑप्शनल आहे. मी यासाठी टाकते की याचं टेक्स्चर छान येतं आणि दिसायला सुद्धा छान दिसतं. या आहेत काश्मीरी, त्यामुळे अगदी थोडं अर्ध्यापेक्षा कमी असं मी यामध्ये घालते. त्यानंतर इथे आपण दही घालूया 1 चमचा. आता आपल्याला हे सगळं छान असं मॅश करून घ्यायचं, सगळं एकत्र करायचं आहे आणि छान गोळा असा तयार करायचा आहे. आणि इथे आपलं साबुदाणा आणि बटाटे छान असे मिक्स झालेत. आता आपण यामध्ये किंचित पाणी घालूया, ते पण यासाठी की आपले थालीपीठ जे आहेत ना ते तव्यावर छान थापल्या गेले पाहिजेत. बघा अगदी किंचित पाणी घेतलं आहे मी. बघा आपला मस्त असा तयार झाला आहे गोळा आपला साबुदाणा आणि बटाट्याचा मिश्रणाचा. आता आपण याचे 3 पार्ट करून घेऊया. तुमच्या आकाराने जसं तुम्हाला मोठे छोटे हवेत तसे तुम्ही गोळे करून घेऊ शकता. मी ते डायरेक्ट तव्यावर थापणार आहे, तुम्ही वाटल्यास प्लास्टिकच्या पिशवीवर सुद्धा थापू शकता. तर मी आता अगोदर याचे गोळे करून घेते. हाताला आपण थोडंसं पाणी लावून घेऊया अगोदर. बघा किती मस्त बाइंडिंग झालं आहे ना याचं. एवढ्या मिश्रणाचे माझे जवळपास 4 असे गोळे झालेत. 4 माझे थालीपीठ यामध्ये बनतील आहेत. आपले आता गोळे तयार झालेत. आता आपण गॅस चालू करून घेऊया. गॅस सुरुवातीला आपल्याला अगदी कमी आचेवरच ठेवायचा आहे. आता त्यामध्ये मी घालते तेल. आपण त्याला छान पसरवून घेऊया तेलाला. आणि हे जे गोळे आपण तयार केले आहेत ना ते गोळे आपल्याला डायरेक्ट तव्यावर थापायचे आहेत. आणि तव्यावर थापताना ना आपण हाताला थोडंसं पाणी लावून घ्यायचं आहे. हाताला असं पाणी लावून आपण याला छान थापायचं आहे. किती जाड किती पातळ हे तुमच्या आवडीनुसार तुम्ही करू शकता. बघा किती मस्त थापल्या जात आहेत, बिलकुल तुटतसुद्धा नाही आहे. आणि आजकाल ना साबुदाण्याची थालीपीठं किंवा साबुदाणा स्वतः इटसेल्फ खिचडी जी असते ती असंच बनवतात आजकाल, आवडतं म्हणून. असं आजकाल काही उपासालाच बनवायचं आहे असं काही राहिलेलं नाही, म्हणजे आमच्याकडे तरी तसंच असतं. आज काय खायचं म्हटलं तर आज साबुदाण्याचे थालीपीठ असा हा प्रकार असतो ॲक्च्युली. आणि हे गरम गरमच छान लागतात. आता मी गॅस मीडियम आचेवर करते आणि त्यावर आता आपण झाकण ठेवून देऊया. 1-2 मिनटं वाट बघूया. आपले 2 मिनटं झालेत, एकदा बघून घेऊया. सुगंध तर छान येतोय. आता आपण याला पलटून घेऊया. वा, बघा किती मस्त खुसखुशीत असे झालेत. आता आपण दुसऱ्या साईडने सुद्धा होऊन देऊया. तुम्हाला लक्षात आलंच असेल की यामध्ये तेल फार कमी वापरलं गेलं आहे. यामध्ये पाणी आपण यासाठी कमी टाकलंय की आपण जे काळं मीठ टाकलंय त्याला सुद्धा पाणी सुटतं आणि दही सुद्धा टाकलंय आणि आपले बटाटे जे आहेत ते उकडलेले होते, त्यामुळे या सगळ्यांचं मिश्रण होऊन एक असं थोडा ओलसरपणा त्याला येतोच, म्हणून अगदी किंचित असं पाणी टाकायचं. आता एकदा आपण चेक करून घेऊया.
अजून थोडं व्हायचं आहे. मी तुम्हाला दाखवते की किती खरपूस झालंय. तुम्हाला आवाजावरूनच लक्षात येईल. आता आपला हा साबुदाणा थालीपीठ तयार झालाय. आता आपण असेच बाकीचे सुद्धा तयार करून घेऊया. याची एक गंमत अशी की याला मी डायरेक्ट प्लेटमध्ये नाही काढणार आहे. याला मी आपल्या जाळीच्या स्टँडवर ठेवणार आहे. त्याला जर आपण प्लेटमध्ये ठेवलं तर वाफेने तो चिकट होईल आणि चिकट झाला की साबुदाणा असा थोडासा रबरासारखा लागतो खायला. त्याचं मॉइश्चर आणि त्याची वाफ निघून जाण्यासाठी आपण याला जाळीच्या प्लेटवर ठेवलं आणि नंतर आपण त्याला थंड झाल्यानंतर किंवा थोडंसं कोमट किंवा गार असं झालं की आपण त्याला प्लेटमध्ये काढूया. तर आता मी बाकीचे थालीपीठ तयार करून घेते. आणि आता इथे आपलं शेवटचं थालीपीठ तयार झालं आहे. आता हे जोपर्यंत होत आहे तोपर्यंत मी 2 मिनिटात आली आहे आपले भांड्यावरून येतेच. मी दही आणलंय. एकदा आपण बघून घेऊया. अजून मला वाटतं 2 ते 3 मिनिटं लागतील. एनिवेज आपलं हे जोपर्यंत होत आहे ना तोपर्यंत मी तुम्हाला या थालीपीठासोबत मी स्पेशली काय खाते ती चटणी दाखवते. माझी फेवरेट. इथे मी अर्धी वाटी दही घेतलंय. त्यामध्ये मी टाकणार आहे दाण्याचा कूट, जो इथे मी 1 चमचा घेतलाय. भाजलेल्या दाण्याचा कूट आहे. अर्ध्यापेक्षा कमी अशी साखर टाकायची आहे. त्यानंतर आपण टाकणार आहोत जिरे पावडर, त्यानंतर काळं मीठ चवीप्रमाणे आणि लाल मिरचीचा खुडा. तुमच्या तिखटाच्या आवडीप्रमाणे कमी जास्त तुम्ही टाकू शकता. तुम्ही लाल मिरच्यांच्या ऐवजी हिरव्या मिरच्या सुद्धा वापरू शकता. आता आपण याला मिक्स करून घेऊया. इथे तयार आहे तुमची दह्याची चटणी. तुमची म्हणजे माझी फेवरेट. इथे मी ठेवते. आता आपण एकदा बघून घेऊया. वा, आता आपण पलटवूया याला मस्त. आणि इथे तयार आहे आपलं मस्त गरमागरम उपासाचे थालीपीठ. अशाच छान छान रेसिपीजचा आनंद घेण्यासाठी बघत राहा रुचकर मेजवानी.